हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण एक भाजीची रेसिपी बनवणार आहोत, एक रस्सा भाजी बनवणार आहोत। ती म्हणजे बटाटा आणि वाटाण्याचा रस्सा। मार्केटमध्ये सध्या वाटाणा भरपूर येतोय, तर आज आपण हीच भाजी बनवूया। त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी आल्याचा तुकडा टाकून घेतलाय। साधारण एकच हिरवी मिरची घेतली, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा सुकं खोबरं टाकून घ्यायचे। एक छोट्या साईजचा टोमॅटो मी कच्चाच घेतलाय, तोही टाकून घेऊया आणि 2 मीडियम साईजचे कांदे यामध्ये टाकून घेते। आपल्याला हा मसाला कच्चाच वाटायचा आहे। वाटताना पाणी घालायची अजिबात गरज नाही, कारण टोमॅटो आणि कांद्याच्या पाण्यातच हा मसाला छान वाटला जातो। आपला मसाला वाटून तयार आहे, अगदी फाईन पेस्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता। पाण्याचा वापर न करताच हा मसाला मी वाटलाय। गॅसवर मी कढई तापायला ठेवली होती, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेते। तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता। तेल छान तापले की त्यामध्ये आपण थोडंसं जिरं आणि राई टाकून घेऊया। जिरं आणि राई छान तडतडली पाहिजे। तुम्हाला इथे हिंग टाकायचं असेल तर टाकू शकता। जिरं आणि राई छान तडतडली आहे, त्यामध्ये आपण जो मसाला केला होता ना, तो सगळा टाकून घेऊया। गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे। लो फ्लेमवर आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे। यामध्येच मी अर्धा चमचा हळद टाकून घेते, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे, 1 चमचा मी धना पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे। कांदा लसूण मसाल्याच्या जागी तुम्ही कोणताही गरम मसाला, काळा मसाला किंवा किचन किंग मसालाही वापरू शकता। आणि काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे या भाजीला खूप छान तर्री येते। चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मसाला परत एकदा छान परतून घेते। मसाला वाटताना पाण्याचा वापर अजिबात केला नव्हता, त्यामुळे अगदी 5 मिनिटात आपला मसाला छान परतला जाईल आणि त्याला अगदी पटकन तेल पण सुटेल। तुम्ही पाहू शकता मसाल्याचा कलर बदललाय, मसाल्याला छान तेल सुटले। आता यामध्येच मी साधारण 2 ते 3 बटाटे टाकून घेते। मोठ्या साईजचे असतील तर 2 घ्या, मीडियम साईजचे 3 बटाटे एवढ्या मसाल्याला पुरेसे होतात। हे बटाटे कच्चेच आहेत, मीडियम साईजचे फोडी करून मी या टाकून घेते आणि परत एकदा आपण छान परतून घेऊया मसाला। बटाट्याच्या फोडींना मसाला छान लागलाय, यामध्येच मी अर्धी वाटी वाटाणा टाकून घेते। हा वाटाणा पण मी कच्चाच वापरलाय। परत एकदा छान परतून घेऊया। बटाटा, वाटाणा आणि सगळे मसाले छान एकजीव झाले पाहिजेत। झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया। मसाले छान परतून घेऊया। यामध्येच मी गरम पाणी टाकून घेते। साधारण अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी मी इथे वापरले। गरम पाण्यामुळे भाजीला छान तर्री येते।
गॅसची फ्लेम लो ठेवली आहे। लो फ्लेमवरच आपण भाजीला छान उकळी काढून घेऊया। झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घेऊया। तुम्ही पाहू शकता भाजीला छान तर्री आली आहे। आपली भाजी छान शिजली आहे। यामध्ये मी अर्धा चमचा साखर टाकून घेते। आपण एक कच्चा टोमॅटो वापरला होता, त्यामुळे भाजी कदाचित आंबटसर होऊ शकते। भाजीची टेस्ट बॅलन्स व्हावी यासाठी मी इथे साखर टाकली आहे। तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरीही चालेल। आपली भाजी ही ऑलमोस्ट तयार आहे। कोथिंबीर टाकून आपण ही सर्व करूया। फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। नवीन रेसिपी घेऊन तुमच्या भेटीला लवकरच येईन। तोपर्यंत धन्यवाद।